त्यामुळे खूप गैरसोय होते ना तुमची. पण सोनिया, आपल्या रिलेशनशिप मध्ये सोय गैरसोय असे शब्द नको. इनफॅक्ट फ्रेंडशिप मध्ये या शब्दांसाठी जागाच नाही. तिथे झोपता मला खरच नाही पटतो. तुम्ही इथे झोपा, मी तिकडे जाते. थांब, तू तिथे झोपलेली मला नाही चालणार. आज अचानक आई आल्यात, उद्या दुसरं कोणी आलं तर, आणि कुणीही आपल्याला असं बघितलं तर. पण तू जर कम्फर्टेबल नसशील तर मला इथे झोपच लागणार नाही. सो बेटर मी तिथेच झोपतो. तुम्हाला माझी शपथ आहे. तुम्हीच म्हणाला होतात ना, मैत्री केली तर विश्वास हवा. माझा पूर्ण विश्वास आहे ज्योती. सेफ आहे. हो पण कुठे आहे? याबद्दल आपलं बोलणं झालं ना सुहासिनी, मी तुला तिला भेटायला घेऊन जाणार आहे. हो म्हणजे ज्योती कुठे ते आज नव्हतं मला कळणारच आहे ना. मग तुम्ही मला आत्ताच का नाही सांगत आहात? ज्योतीचे डिटेल्स न सांगण्यामागचं कारण तुला सांगितलं ना मी, फोन टॅप करण्याचं ना. पण आता आपण एकमेकांशी बोलतोय, फोनवरती नाही. आणि इथे आपल्या दोघांशिवाय तिसरं कोणीच नाहीये. आपण या विषयावर नंतर बोलूया. तिच्याकडे आहे ना ज्योती?
आर्याकडे? मानसोपचार तज्ञ आहे ना ती? बरीच माहिती आहे तुला तिच्याबद्दल. ठेवावी लागली. बायको आहे मी तुमची, या नात्याने काही गोष्टी मी कधीच विसरू शकत नाही. सुहासिनी, जे झालं ते झालं, तो भूतकाळ होता. त्या सगळ्याला तू यामध्ये नको आणूस. त्या सगळ्याचा प्रत्येक गोष्टीशी संबंध जोडणं बंद कर. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही ना होत. सुप्रियाकडे आहे ना ज्योती? मला उद्याच्या उद्या ज्योतीला भेटायचंय. आणि ह्यात बदल होणार नाही. फ्रेश होऊन घ्या, मी जेवण गरम करते. पिल्लू, ताई ताई बोलतीये, ऐकतेस ना? काहीही झालं तरी हरायचं नाही, चुकायचं नाही. आपली शक्ती एकच, श्रीराम. आपला विश्वास, आपला आधार, आपली ताकद, आपलं नातंय. हरायचं नाही, चुकायचं नाही. आपली शक्ती एकच, श्रीराम. आपली ताकद, आपलं नातंय. हरायचं नाही. ताई, नेहा, नेहा, काय झालं ग? स्वप्न पडलं का? मला असं वाटलं की ताई इथे आली होती. ती माझ्याशी बोलत होती, काहीतरी सांगत होती, मला धीर देत होती. मला अगं, तुला ताईची सारखी आठवण येते ना, म्हणून असं झालं असं ना तुला? मोगरी, मला सारखं असं वाटत की ताई मला इकडे खरंच सापडेल. मुंबई सोडून नाही जावं असं वाटत आहे ग मला. अगं, पण मामांना कसं सांगणार? त्यांना पण काळजी वाटते ग. मोगरी, तुम्ही सरलाताईंकडे गेला होता ना, त्यांना विचारलं ना तुम्ही की ताईचा फोटो कसा बदलला? काय म्हणाले आता? त्यांना पण काहीच माहिती नाही ग. आपण उद्या पुन्हा जाऊया सरलाताईंकडे. अगं, पण मामा नाही ऐकणार. मग ताई कशी भेटेल मला? मला माझ्या ताईला भेटायचंय. मला हवी आहे माझी ताई. चल, उशीर झालाय, झोप आता. ताई, ताई मला बघू तर ते काय लिहिलंय? तुझ्या काही कामाच नाही. मला एकदा बघू तर ते काय लिहिलंय. अगं ताई, खरंच नको. अगं एकदा एकदा प्लीज ताई, असं नाही करायचं. प्लीज असं नाही करायचं. काय माझा नकळ तू कोणाला तरी पत्र लिहितेस? एकदा एकदा वाचू देत ना प्लीज. ताई अगं, पण ते एकदाच एकदाच एकदाच. अगं प्लीज ताई, अगं दुसऱ्याचं पत्र असं नाही वाचायचं. दुसऱ्याचं नाही वाचायचं माहितीये मला, पण माझ्या पिल्लूचं तर वाचूच शकते ना. प्लीज एक.
रामा। रामा। प्रिय रामा, आज मी तुझ्याकडे काहीतरी असं मागणार आहे जे माझ्यासाठी नाही, माझ्या ताईसाठी आहे। तिच्या आयुष्यात तिला असा नवरा आणि असं सासर मिळू देत ज्यामुळे तिला माझी आणि या घराची कधीच आठवण येणार नाही। तिच्यावर तिच्या नवऱ्याने इतकं प्रेम करू देत की त्याच्या सहवासात बाकी सगळं विसरून जाईल आणि त्याच्यासोबत खूप खुश राहील। मी तुला सोडून कधी जाईन का? आणि मुळात ना मी अशा मुलाशी लग्नच नाही करत जो मला माझ्या पिल्लूपासून लांब नाही, कळलं? ताई तुला खरं सांगू का, तू इतकी चांगली आहेस ना कि तुला जो मुलगा मिळेल तो जगातला सगळ्यात चांगला नवरा असेल, माझी खात्री आहे। आणि राम माझी इच्छा नक्की पूर्ण करेल। अरे ग, ताई तू लाजती आहेस की काय? मी काही लाजत वगैरे नाही आहे। शब्दा तू खरंच ना उशीर झालाय, झोप आता। चल एकदा एकदा अगं तू खूप मस्त तुमच्यासारखा स्वभाव असलेला नवरा मिळावा असं प्रत्येक मुलीचं स्वप्न असतं, माझंही होतं आणि मी तुमच्या आयुष्यात आले, पण आपल्या नात्याला ते नाव नाही आहे, तुम्ही माझे नाही आहात। बायको म्हणून तुमच्यावर माझा कोणताच अधिकार नाही आहे आणि दुर्दैवानं तुम्हाला या सगळ्याची कल्पनाच नाही आहे। हे सत्य मी तुम्हाला कधी सांगू शकेन मला मला नाही माहिती, पण मला विश्वास आहे की माझा राम तुमच्या रूपाने माझी काळजी घेतोय, मला आधार देतोय। तुमची ही साथ मला कायम मिळेल का? चला मंगेश, या परका शहरात तुझी खूप मदत झाली।
तुझी मदत मी आयुष्यभर विसरू शकणार नाही. हो का? उपकाराची भाषा करतोयस? अरे शेवटी माणसंच माणसाच्या उपयोगी पडतात ना. हा मी समजू शकतो. म्हणजे ताईला शुधारे दुखावाकडनं आलीस आणखीन तिला न घेता परत निघालीस. नाही पण हे बघ, आपण ताईला शोधणं थांबवलेलं नाही आहे आणि हे आपण शोधणं गावाकडनं देखील करू शकतो ना. मामा पण ताई इथे आणि आपण. हे बघ, मोगरीला जे कपडे सापडले ना त्याच्यावरून तुला असं वाटतंय की ताई इथे आहे म्हणून. हे बघ नेहा, श्रद्धा ठेव, ताई नक्की सापडेल. तुम्ही दोघी ताईला शोधण्याचे इतके अथक प्रयत्न करताय, मनापासून करताय, ताई नक्की सापडेल. आणि हे बघ, पोलिसांना काही कळलं तर मंगेश आहे हा, आणि सरलाताईने कळलं तर मोगरी आहेच की. मुझे तेरी बहुत याद आएगी मोगरी. हॅलो सर. सर घरात काहीतरी गडबड आहे. मम्मी काय नाचू? तुला जर डोकं असत तर तू माझ्या जागी नसतीस काय? काय झालं ते सांग. सर दुष्यंतने मला सांगितले की घरातले बोलत असताना किचन मध्येच राहायचं. सर ऐकताय ना? हो ऐकतोय. तान शाबू दे माझी. सर आता मी काय करू? झेमने काय सांगतो ते नीट ऐक आणि तसं कर. ही मैथिली घरातल्यांची सिंपथी गोळा करत फिरते आणि मी इकडे ज्योती ज्योती करतोय. आता हिला मोठा झटका द्यावा लागणार. जोर का झटका. Oh.